मोदींची 7 वर्षाची कारकीर्द बघा, त्यामध्ये असं आपल्याला ही महागाई जी कारण नसताना एवढी महागाई होतीये, कारण विकास दर कमी झालेला आहे, त्याला मोदी सरकार जबाबदार आहे. त्या 5 वर्षाचं जे भाजपचं सरकार चालवलं आहे त्यामुळे लोक इतके नाराज आहेत. यावेळेला निश्चितपणे भाजपचा तर पराभव होणारच आहे, पण यावेळेला माझी अपेक्षा अशी आहे की गोव्याचे लोक एका पक्षाच्या हातात सत्ता देतील, ते काँग्रेसच्या हातात सत्ता देतील. आणि तुम्ही म्हटला त्या खरं आहे की आम्ही नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. 80% आमचे उमेदवार हे नवे आहेत. त्यामुळे आमचा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये गोव्यामध्ये काँग्रेसचं स्पष्ट बहुमत येऊन आपल्या स्वतःच्या ताकदीवर सरकार येईल आणि मग भाजपला काही तोडफोड करायची काही संधी राहणार नाही. मोदी सरकारचा अर्थव्यवस्थेवरचा ताबा सुटलेला आहे. मोदी सरकारचं अर्थव्यवस्थेचं नियंत्रण संपलेलं आहे. त्यानंतर मोदींनी स्वतः घोडचुका करायला सुरुवात केली. पहिली घोडचूक म्हणजे नोटबंदी, अविचारी निर्णय, देशातल्या करोडो लोकांना त्याचे परिणाम भोगावे लागले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी वस्तू आणि सेवा कर लागू केला. कल्पना चांगली होती, पण त्याची अंमलबजावणीमध्ये ज्या चुका झाल्या त्याचा परिणाम सर्व छोट्या उद्योगपतींना, छोट्या दुकानदारांना आणि या सगळ्यांना फार मोठ्या गंभीर परिणाम